तुम्ही रोज मोबाईल वापरता, यूट्यूब बघता, गुगलवर सर्च करता, पण कधी विचार केलाय का की सगळं तुमच्यापेक्षा आधीच तुमच्याबद्दल या मोबाईलला कळतं कसं? तुम्ही काय बघणार, तुम्ही काय खरेदी करणार आणि पुढचा कोणता व्हिडिओ तुमच्या समोर येणार, हे सगळं ठरवतंय एक अशी गोष्ट जी कधी दिसत नाही पण सतत तुमच्या सोबत असते. तुम्हाला वाटतं तुम्ही मोबाईल वापरत आहात, पण खरं म्हणजे काहीतरी तुम्हाला समजून घेत आहे आणि त्या गोष्टीचं नाव आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. पण थांबा, AI रिकमेंडेशनच देत नाही, ते तुमच्यासारखं बोलू शकतं, तुमच्यासारखा विचार करू शकतं आणि कदाचित तुमच्यासारखंच डिसिजन पण घेऊ शकतं. म्हणजे एक साधा प्रश्न उभा राहतो, जर मशीन माणसासारखा विचार करू लागलंय तर माणूस आणि मशीन यांच्यात फरक काय उरतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही AI वापरत आहात की AI तुमचा वापर करतोय? कारण तुम्ही AI इग्नोर केलं तर फ्युचर तुमच्या शिवाय पुढे जाईल आणि जर समजून घेतलं तर तुम्ही त्या फ्युचरचा भाग बनाल. आता ठरवा, तुम्हाला फक्त बघत बसायचंय की गेम समजून घ्यायचा आहे. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, पण सरळ भाषेत सांगायला गेलं तर AI म्हणजे अशी मशीन किंवा सॉफ्टवेअर जी माणसासारखा विचार करू शकतं, शिकू शकतं आणि निर्णय घेऊ शकतं. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे, AI जन्माला येताना स्मार्ट नसतं, ते स्मार्ट बनतं डेटामुळे. तुम्ही जसं लहानपणी शिकलात, आई वडिलांनी शिकवलं, शाळेत गेलात, अनुभव घेतलं, तसंच AI पण शिकतं. पण फरक एवढाच, ते लाखो कोट्यावधी डेटा सेकंदमध्ये प्रोसेस करू शकतं, म्हणजे सेकंदात शिकू शकतं. उदाहरण देतो, जर तुम्हाला मांजर आणि कुत्रा ओळखायला सांगितलं तर तुम्ही आधी पाहिलेल्या इमेजवरून ओळखणार, म्हणजे आधी बघितलेल्या इमेजवरून समजून घेणार यातील कुत्रा कोणता आणि मांजर कोणतं. AIला पण असंच ट्रेन केलं जातं, हजारो इमेजेस दाखवल्या जातात, हळूहळू AI पॅटर्न ओळखायला लागतं आणि एक वेळ येते जिथे स्वतः निर्णय घेऊ लागतं. आज आपण जे AI वापरतो ते खूप प्रकारचं आहे. तुम्ही गुगल वापरता, ते तुमच्या सर्च इंजिनला समजून आन्सर देतं, ते AI आहे. तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघता, पुढचा व्हिडिओ सजेशन देतं, ते पण AI आहे. तुमचा फोन फेस ओळखून अनलॉक होतो, तो पण AIच आहे. आणि सगळ्यात पॉवरफुल एक्झाम्पल, आज तुम्ही AIशी डायरेक्ट बोलू शकता, प्रश्न विचारू शकता, कंटेंट लिहू शकतात, कोड तयार करू शकतात. म्हणजे आता AI फक्त टूल नाही राहिलेला, तो तुमच्यासोबत काम करणारा पार्टनर बनत चाललाय. पण अजून एक गोष्ट समजून घ्या, AI विचार करतं असं वाटतं, पण खरं म्हणजे AI लॉजिक, डेटा आणि पॅटर्न याचा वापर करतं. त्याला इमोशन नाहीत, फिलिंग नाहीत, पण ते इतकं रिअलिस्टिक रिस्पॉन्स देतं की आपल्याला वाटतं तो खरंच समजत आहे. आणि इथेच गेम चेंज होतो, कारण आजपर्यंत आपण मशीनला कमांड देत आलो आहे, आता मशीन आपल्याला सजेशन देत आहे, डिसिजन्समध्ये इन्फ्लुएन्स करत आहे. तुम्ही काय बघता, काय खरेदी करता, कोणता कंटेंट कन्झ्युम करतात, यामध्ये AIचा मोठा रोल आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर AI म्हणजे फक्त टेक्नॉलॉजी नाही, AI म्हणजे एक अशी शक्ती जी हळूहळू आपल्या दैनंदिन आयुष्यात इनविजिबल पार्ट बनत चाललेला आहे. आणि कदाचित तुम्ही ते रोज वापरत आहात, पण तुम्हाला अजून त्याची पूर्ण ताकद कळालेलीच नाही. आता एक प्रश्न स्वतःला विचारा, जर एखादी मशीन तुमच्यासारखी विचार करू शकते तर ती नेमकं काय काय करू शकते? आज AI फक्त बोलत नाही, तो क्रिएट करतोय, निर्णय घेतोय आणि काही वेळा तो माणसांपेक्षा जास्त परफेक्ट काम करतोय. उदाहरण बघा, आज AI काही सेकंदात फोटो क्रिएट करू शकतं. तुम्ही फक्त सांगायचं एक फ्युचरिस्टिक सिटी बनव आणि AI लगेच तयार करून देईल. आणखी एक लेवल वर जाऊ, AI तुमचा व्हॉइस कॉपी करू शकतं, जो अगदी तुमच्यासारखा आवाज. तुम्ही काही सेकंद बोललात तरी सुद्धा AI तुमचा व्हॉइस क्लोन करू शकतं आणि मग तुमच्या नावाने काहीही बोलू शकतं. आणि इथेच गोष्ट थोडी स्केरी होते, कारण AI फेक व्हॉइस, फेक व्हिडिओ बनवू शकतं. त्याला आपण डीप फेक म्हणतो. कल्पना करा, एखादा नेता, ॲक्टर किंवा तुमच्यासारखा सामान्य माणूस, त्याचा असा व्हिडिओ व्हायरल होतो जिथे तो काहीतरी बोलतोय आणि जे त्याने कधीच बोललेलं नव्हतं. तुम्हाला खरं खोटं ओळखणं कठीण जाईल. नए नियम
डीप फेक तस्वीरों, डीप फेक वीडियोस और ऑडियो के खिलाफ एक तरीके से डिजिटल स्ट्राइक है। पण AI फक्त एंटरटेनमेंटसाठी नाही, मेडिकल फील्डमध्ये AI आज डिसीज डिटेक्ट करतोय. काही केसमध्ये डॉक्टरपेक्षा लवकर आणि ॲक्युरेट डिसिजन्स देत आहे. फायनान्समध्ये AI फ्रॉड पकडतंय. कंपन्या AIचा वापर करून ट्रान्झॅक्शन मॉनिटर करतायत, तेही करोडो ट्रान्झॅक्शन्स. आणि बिझनेसमध्ये AI मार्केटिंग ॲटोमेट करतोय. कस्टमरला एक्झॅक्ट काय पाहिजे हे बरोबर प्रेडिक्ट करतोय. तुम्ही ऑनलाईन काही सर्च करता आणि काही वेळा त्याच्याशी रिलेटेड ॲड तुम्हाला दिसू लागते. हे सगळं AIचंच काम आहे. आता इमॅजिन करा, तुम्ही झोपलेले आहात आणि AI तुमच्यासाठी काही काम करतंय. ईमेल लिहितंय, डिझाईन तयार करतंय किंवा तुमची व्हिडिओ एडिटिंग करून देतंय. म्हणजे AI तुमचा असिस्टंट नाही, तो तुम्हाला रिप्लेस करू शकतो. आणि इथेच सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. जर AI इतका पॉवरफुल आहे तर पुढच्या काही वर्षात माणसाची गरज खरंच राहील का हो? कारण आज AI तुम्हाला मदत करताय, पण उद्या तो तुमच्याशिवाय काम करू शकतो. आणि जेव्हा मशीनला थांबायची गरज नसते तेव्हा गेम पूर्णपणे बदललेला असतो. आतापर्यंत आपण AIची पॉवर पाहिली, पण प्रत्येक पॉवरफुल गोष्टीमागे एक धोका असतोच. आणि AI बाबतीत हा धोका जास्तच मोठा आहे. सर्वात पहिला प्रश्न जॉबचा. आज AI तुमचं काम सोपं करताय, पण हळूहळू तेच काम पूर्णपणे रिप्लेस करू लागेल. कंटेंट रायटिंग, ग्राफिक डिझायनिंग, व्हिडिओ एडिटिंग, कस्टमर सपोर्ट अशा अनेक फील्डमध्ये AI आधीच काम करत आहे. कंपन्यांसाठी AI फायदेशीर आहे, कारण तो फास्ट आणि ॲक्युरेट काम करतं आणि 24 तास त्यांच्यासाठी अवेलेबल असतं. पण माणसासाठी याचा अर्थ कॉम्पिटिशन वाढणार. आणि दुसरा मोठा धोका रिॲलिटीचा. डीफेक टेक्नॉलॉजीमुळे आज कोणताही व्हिडिओ, कोणताही आवाज फेक बनवणं शक्य आहे. तुम्ही जे बघता ते खरं आहे का आणि AIने तयार केलेलं आहे का हे ओळखणं अवघड होत चाललंय. कल्पना करा, एखादी खोटी बातमी व्हायरल झाली, लोकांनी ती खरी मानली आणि त्याचा परिणाम सोशलिटीवर झाला. AI मिसइन्फॉर्मेशन पसरवायला खूप पॉवरफुल टूल बनू शकतं. तिसरा धोका प्रायव्हसी. आज तुम्ही जे काही ऑनलाईन सर्च करता, लाईक करता, कमेंट करता, परचेस करता, हे सगळा डेटा AI कलेक्ट करतं आणि त्या डेटावरून तुमचं हॉबीज, तुमची आवड, तुमचे बिहेवियर प्रिडिक्ट केले जातात. म्हणजे AI तुम्हाला तुमच्यापेक्षा जास्त ओळखू लागतो. आणि सगळ्यात मोठी आणि स्केरी प्रश्न कंट्रोलचा. जर AI इतका इंटेलिजंट झाला की ते स्वतः डिसिजन्स घ्यायला लागला आणि ते डिसिजन्स माणसाच्या कंट्रोल बाहेर गेले तर? We gave birth to AI. When you think of AI, you might think of this kind of thing. Open the pod bay doors, Hal. I'm sorry, Dave. I'm afraid I can't do that. आज आपण AIला ट्रेन करतो, पण उद्या AI स्वतःला इम्प्रूव्ह करू लागेल. काही एक्सपर्ट म्हणतात हा सिनेरिओ अजून खूप दूर आहे, पण त्या उलट काही एक्सपर्ट्स याला आत्ताच वॉर्निंग देतात की जर कंट्रोल गेला तर परत मिळणं लिटरली अशक्य. म्हणून ते सांगतात AI फक्त टेक्नॉलॉजी नाही, तो एक असा टूल आहे जो जग बदलू शकतो. पण हे बदल पॉझिटिव्ह असेल की डेंजरस हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. कारण शेवटी AI स्वतःहून काहीच करत नाही, तो तसाच बनतो जसा आपण त्याला बनवतो. आतापर्यंत आपण AIची पॉवर आणि त्याच्याबद्दलचे धोके पाहिले, पण इथेच एक मोठी संधी उपलब्ध होते. कारण इतिहास सांगतो ज्या टेक्नॉलॉजीने काही जॉब संपवल्यात त्याच टेक्नॉलॉजीने नवीन जॉब पण निर्माण केलेले आहेत. AI सुद्धा तसंच करणार आहे. हो, काही पारंपरिक जॉब्स कमी होतील, पण नवीन रोल्स तयार होतील. जसं की AI प्रॉम्प्ट रायटिंग, ऑटोमेशन एक्सपर्ट्स, AI कंटेंट क्रिएटर, डेटा ॲनालिटिक्स आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आज पहिल्यांदाच एक नॉर्मल माणूस पण AI वापरून पॉवरफुल कामं करू शकतो. पूर्वी बिझनेस सुरू करायचा म्हणजे टीम बनवायची, इन्व्हेस्टमेंट करावी लागत होती, पण आता एकटाच माणूस AIच्या मदतीने वेबसाईट तयार करू शकतो, मार्केटिंग करू शकतो, व्हिडिओज बनवू शकतो आणि पूर्ण बिझनेस मॅनेज करू शकतो. म्हणजे AI तुमची जॉब घेणार नाही, तर तुम्ही AIचा वापर करायला शिकलात
तर उलट AI वापरणारा माणूस AI न वापरणाऱ्या 10 लोकांच्या पुढे असेल. आता गेम सिंपल आहे. तुम्ही AI ला इग्नोर करणार की AI ला टूल म्हणून वापरणार, कारण फ्युचरमध्ये हार्ड वर्कपेक्षा स्मार्ट वर्क विथ AI जास्त महत्त्वाचं होणार आहे. तुम्ही जितक्या लवकर AI ला समजून घ्याल तितक्या लवकर तुम्ही पुढे जाल. आणि ही फक्त करिअरची गोष्ट नाही, AI तुमच्या लाईफ सोपं करू शकतं, तुमचा टाइम वाचवू शकतं, तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढवू शकतं. म्हणून AI ला घाबरू नका, त्याला समजून घ्या, कारण हे फ्युचरला थांबवणारं नाही, शेवटी जिंकणार तोच जो बदलाला स्वीकारेल आणि त्याचा फायदा करून घेईल. तर आता हे सगळं बघितल्यानंतर एक तर गोष्ट क्लिअर आहे, AI येणार नाही, तो आधीच आलेला आहे. तो हळूहळू नाही तर खूप वेगाने आपल्या आयुष्यात शिरत आहे. आज तुम्ही AI वापरत आहात किंवा कदाचित वापरत नाही, पण उद्या तुम्हाला AI शिवाय काम करणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल असेल. हा मोमेंट इतिहासात नोंद होणारा आहे. जसं इंटरनेट आलं, जसं स्मार्टफोन आले, तसंच AI पण रिव्होल्यूशन आहे. पण प्रत्येक रिव्होल्यूशनमध्ये 2 प्रकारचे लोक असतात. एक ते जे बदलाला घाबरतात आणि मागे राहतात, आणि दुसरे ते जे बदल समजून घेतात आणि त्याचा फायदा घेतात. आता डिसिजन तुमचा आहे. तुम्ही फ्युचरची वाट बघणार आहात की फ्युचर तयार करणार आहात, कारण AI तुमचं भविष्य ठरवणार नाही, तुम्ही AI कसा वापरता हे तुमचं भविष्य ठरणार आहे. म्हणून आजपासून सुरुवात करा, शिका, एक्सपेरिमेंट करा, AI ला तुमचा टूल बनवा, कारण फ्युचर ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आणि एक दिवस असा येईल जिथे फक्त 2च प्रकारचे लोक असतील, AI वापरणारे आणि AI मुळे रिप्लेस झालेले. आता तुम्ही कोणत्या साईडला असणार हे तुम्ही ठरवा. धन्यवाद.